तो म्हणजे आमच्या गावाकडचा आहे. आमचं गाव कर्नाटकमध्ये आहे. तिकडे त्या पदार्थाला त्याच्याशिवाय ते कार्यक्रम पुढे जाणारच नाही, इतकं त्याला महत्त्व आहे. आज तिकडे त्याला गव्हाची हुगी असं म्हणतात. गव्हापासूनच तयार होतो तो. आणि आपल्या इकडे महाराष्ट्रात गव्हाची खीर म्हणतात त्याला. आणि ते इतकं टेस्टी लागतं. गव्हाची हुगी 2 टप्प्यात केली जाते. आता आपण पहिल्या टप्प्यात काय करायचं ते बघूया. आता मी साहित्य घेते. त्याच्यासाठी मला गहू लागणार आहे आणि मेजरमेंटसाठी आता मी याच्यातनं कप काढून घेते. मला अर्धा कप पाहिजे गहू, म्हणून ह्या मेजरमेंटचं कप काढून घेतलं आहे. आता आपण गहू घेणार आहोत. त्याच्यासाठी हे बरोबर अर्धा कप झालेले. आता आपण गहू चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. म्हणजे गव्हाला जसं माती वगैरे पावडर लावून ठेवलेली असते ती पावडरसुद्धा निघून जाईल, माती पण निघून जाईल. म्हणजे गहू एकदम स्वच्छ होतील. म्हणून ते 3 तरी पाण्याने धुवायचे 3दा. बेसिकली पावडर लावलेली असते. दुकानांमध्ये पण पावडरच लावून ठेवतात. पांढरं पांढरं दिसते ते सगळं पावडर आहे. स्वच्छ धुवून झाले. आता गावाकडे ते उकळत घालून हे करतात, त्याचं सडवतात ते गहू. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं. अर्धा तासापर्यंत ठेवायचं. म्हणजे गहू आपले हे फुगतील गहू असे. आत्ता गहू आहे ना त्याची क्वांटिटी वाढेल, म्हणजे फुगून येतील ते गहू अर्धा तासात. मग त्याच्यानंतर पुढे काय करायचं आहे ते अर्धा तासानंतर सांगते मी. आता अर्धा तास झालेला आहे. आपण गहू भिजत ठेवले होते त्याला. आता आपण हे गहू पूर्णपणे एक चाळणी घेतली आहे. चाळणीमध्ये टाकणार आहे. खाली एक पातेलं ठेवलं म्हणजे ते पाणी सगळं पातेल्यात पडेल. आणि पूर्ण निथळून द्यायचं. आणि हे गहू आहे ना आपण आता सुती कापडावर टाकणार आहे. थोडंसं हे व्हायला सुकण्यासाठी. म्हणजे असं केलं की कोंडा लवकर येईल ना. दहा मिनटं सुती कापडावर ठेवायचं. आणि एकदम पण वाळवायचं नाही, तो दाखवणार आहे मी नंतर. आता हे बऱ्यापैकी सुकले. आता आपण एक असं गोळा करू. आता आपण याचं कोंडा काढून घेणार आहोत मिक्सरमध्ये करताना पल्स मोडवर करायचं. एकदम चालू बंद करायचं. हे खरं वास्तविक गावाकडे काय करतात, हे जे आपलं उखळ असतं ना, उखळामध्ये हे गहू हे करतात, त्याचा कोंडा काढून घेतात. आणि तो कोंडा काढला की सुपाने असं पाकडतात. म्हणजे तो कोंडा सगळा पुढे येतो. पण आता आपल्या शहरी भागात काही उखळ नाही आहे. मग आपण मिक्सरचा वापर करायचा. मिक्सरमध्ये पण करता येतो. आता आपण मिक्सर चालू करणार आहे. एक बाटलीमध्ये काढून घ्यायचं त्या ताटामध्ये आणि पाकडून घेऊ. तर कोणाकोणाला पाकडता येत नाही, मग त्याच्यासाठी पण अजून एक पद्धत आहे, ती दाखवते मी. पण ती पण पद्धती त्या पण पद्धतीने करू आपण. हां, आता दुसऱ्या पद्धतीने करू आपण. आता हे सगळं एका पातेल्यामध्ये घेते मी. म्हणजे उरलेला जो असतो ना कोंडा, तो सगळा पाण्याबरोबर निघून येईल वर. अगोदर एक पद्धत बघितली आपण ताटामध्ये पाकडायची. आता ही दुसरी पद्धत आहे. हे सगळं पातेल्यामध्ये घ्यायचं आणि पाणी टाकायचं. मग त्या पाण्याच्या वरती सगळं कोंडा येतो निघून.
अजून तर अजून एक पातेलं घेते. असं आपण थोडंसं धुतल्यासारखं करायचं, धुवायचं म्हणजे. आणि मग तो उरलेला कोंडा सगळा निघून येईल. हे बघा निघतोय आता, कोंडा सगळा निघाला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे परत. आणि हे रात्रभर असंच ओव्हरनाईट भिजत ठेवायचं आहे. काल आपण ओव्हरनाईट भिजत ठेवलेलं होतं गहू. तर आता बघा, आपण बघू कसे झाले आहेत ते. हे बघा, हा गहू एकदम असा लगेच थोडंसं दाब दिला की तुटायला होतो, म्हणजे तुटणारच तो. म्हणजे एवढे छान भिजले ते. आता आपण हे ड्रेन करून घेणार आहे. एक चाळणी घ्यायची, पातेलं घ्यायचं आणि ड्रेन करायची. सगळं पाणी निघायला पाहिजे. पाणी सगळं निथळलं आहे आता आपण हे सगळं कुकरमध्ये लावणार आहे. कुकरमध्ये टाकणार आहे शिजण्यासाठी. आणि त्याच्याबरोबर एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकायची. आणि आता आपली हे अर्धी वाटी होती गहू, म्हणून आता आपण याला 2.5 वाटी पाणी घेणार आहोत शिजायला. हे झालं 2.5 वाटी पाणी. आता हे आपण झाकण लावून कुकरवर लावणार आहोत शिजवायला. आणि त्याला आपण ओव्हरनाईट भिजवलं आहे गहू, त्याच्यामुळे शिजायला वेळ कमी लागणार आहे. तर 5 शिट्ट्या पहिल्यांदा होऊन द्यायच्या. बघायचं शिजलं तर 5 शिट्ट्यात होईल एखाद्या वेळेस. नाही झालं तर अजून 1-2 शिट्ट्या जास्त द्यावं लागेल आपल्याला. ही 1 चमचा भाजून घेतली आहे मी खसखस, त्या साहित्य त्याच्यासाठी लागणारं. आणि हे वेलची पूड आहे, ती पण अर्धा चमचा आहे. हे बडीशोपची हे पावडर आहे, ती अर्धा चमचा आहे. हे चिंच पावडर आहे, ते पण अर्धा चमचा आहे. आणि हे 10-15 बदाम आणि काजू मिळून 10-15 आहे. ते काप आहे ते आपल्याला तुपावरती तळून घ्यायचे. हे खोबरं आहे थोडंसं. हे अर्धा कप गहू आहे, गुळ. आणि हे खोबरं आहे. हे लागणार आहे नंतर आता आपल्याला खीर करताना. त्याच्यात थोडंसं अर्धा चमचा तूप टाकलं मी. आता हे परतून घ्यायचं आहे मला. हे काप बदाम आणि काजूचे काप कढईमध्ये. गहू शिजून झालेत आपले. हे बघा, असे गहू लागतात शिजायला. आता हे व्यवस्थित शिजलेत. आता आपण सगळे बाकीच्या वस्तू टाकू त्याच्यातमध्ये. पहिल्यांदा गूळ टाकूया. पहिले गूळ टाकायचा. हा अर्धा कप गूळ आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर वाढवू शकता तुम्ही गूळ. आता गूळ हे करायचा, त्याच्याबरोबर खोबरं पण टाकायचं. हे बदाम आणि काजूचे हे तुकडे ते पण टाकायचे. बडीशोपची पावडर आहे. हे बडीशोपची पावडर आहे. ही बडीशोप पावडरनी पण छान असं स्वाद येतो त्याला. अर्धा चमचा आहे ती. हे सुंठ आहे. सुंठ पावडर पण अर्धा चमचा आहे. हे वेलची पूड आहे. आणि सर्वात मस्त खसखस. जायफळ टाकायचं. आपण थोडंसं जायफळ घेणार आहे. जायफळनी एकदम स्वाद छान येतो. सुंठ आणि जायफळ म्हटलं ना, स्वाद मस्तच येतो. जास्त पण जायफळ टाकायचं नाही, सुस्ती येईल. आपली खीर रेडी झालेली आहे गव्हाची. एकदम सुगंध सुटला आहे. गव्हाची हुग्गी तयार झाली. मस्त सुगंध सुटला आहे.
आता आपण एका बाउलमध्ये काढणार आहे त्याला. आपण त्याच्यावर खिरीवर असं तूप टाकणार आहे आणि थोडंसं दूध पण टाकायचं. साय पडली तरी चांगलं लागतं बरं का. असं मिक्स करायचं, दूध टाकून असं तूप टाकून मग खूप छान लागतं पण खायला. दूध आणि तुपाने अजून तिचं हे वाढतं, त्या खिरेचा अजून स्वादिष्टपणा वाढतो. आणि झाली आपली स्वादिष्ट खीर तयार. आता मी टेस्ट बघते खीरची कशी झाली आहे ती. अतिशय सुंदर झाली, अतिशय स्वादिष्ट झाली. खसखस याच्यामध्ये खूपच कॉम्बिनेशन चांगलं झालेलं आहे. खसखस खूप सुंदर झाली. तुम्ही पण करून बघा, तुम्हालाही आवडेल खूप. पण याच्यासाठी गव्हाचा कोंडा निघणं जास्त गरजेचं आहे.